झी युवा वाहिनीवरील लव लग्न लोचा या मालिकेत सतत होणाऱ्या लोचांमुळे अनेक ट्विस्ट येत आहेत. या मालिकेत अभिमान शाल्मली, विनय आकांक्षा, सुमित सौम्या अशा जोड्या होत्या. आणि या सर्वांमध्ये राघव आणि काव्या हे दोघेच सिंगल स्टेटस घेऊन होते. मात्र हळूहळू या दोघांमध्ये भावनिक जिव्हाळा वाढत असल्याचं अलीकडच्या काही एपिसोड्स मध्ये पाहायला मिळाले होते. याआधी ही दोघंही एकमेकांचं तोंडही पाण्याची इच्छा ठेवत नव्हते, पण सध्याच्या त्यांच्या जवळकीमुळे कथानक वेगळ्या टप्प्यावर पोहोचण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. काव्यासाठी काय चालू आहे की तुम्हाला तर माहितीच आहे की काव्याबद्दल आत्तापर्यंत तुम्ही पाहिला असेल राघव तो एकदम वेगळा होता आणि काव्यासोबतचा किंवा काव्यासमोरचा राघव हा डिफरंट आहे. कारण आधी काव्यासोबत तुम्ही पाहिलं असेल की राघव आणि काव्या म्हणजे नाहीच, आमचं पटायचं सुद्धा नाही, आम्ही एकमेकांना बघू पण शकत नव्हतो. समोर बघितलं आमची भांडणं व्हायची वगैरे त्या सगळ्या गोष्टी होत्या. पण आत्ता मी म्हणजेच राघव या स्टेजवरती आलो आहे की कुणाबद्दल तरी काहीतरी वाटतंय, पण नक्की काय वाटतंय ते कळत नाही आहे. आणि कुठेतरी आजच्या भागामध्ये तुम्हाला बघायला मिळेलच की नक्की राघव त्याच्या मनातली गोष्ट काव्याला सांगतोय की नाही सांगत, आणि जर सांगितली आहे तर काव्य त्याच्यावरती कसं रिॲक्ट होते म्हणजे मला कळत नाही आहे, राघवला कळत नाही आहे. सो प्लीज तुम्ही बघा, या सगळ्या गोष्टींची उत्तरं तुम्हाला येत्या काही एपिसोड्समध्ये मिळतीलच. एकीकडे राघव आणि काव्याचं नातं जुळणार का हे कोडं असतानाच दुसरीकडे सुमित आणि सौम्याच्या नात्यात कायमचा दुरावा निर्माण होणार आहे. जिच्यावर माझं प्रेम आहे, ज्या मुलीवर, सौम्या, तर तिच्यात आणि माझ्यामध्ये खूप भांडणं सुरू झालेली आहेत आणि भांडणं आता चांगल्यापैकी टोकाला गेलेली आहेत. त्याची बरीच कारणं आहेत. कदाचित त्याच्यामध्ये सुमितची ही चूक आहे की सौम्याला तो हवा तितका वेळ, तिला हवी तितकी सिक्युरिटी देऊ शकत नाही, इतर रिलेशनशिप्समध्ये जशी देतात तशी, आणि एकमेकांकडनं वेगवेगळ्या अपेक्षा आहेत आणि दोघंही त्या अपेक्षा पूर्ण करू शकत नाहीत आत्ता. आणि आत्ता त्याचं कन्फ्युजन, त्याची द्विधा मनस्थिती, त्याची मैत्रीण काव्या, तिला त्याच्याबद्दल काहीतरी वाटतं आहे जे मला माहितीच नाही आहे, अशा एका फार इंटरेस्टिंग जंक्चरला, एका इंटरेस्टिंग क्षणाला आत्ता सुमित येऊन उभा आहे. राघव तसंच काव्या आणि सुमित सौम्याच्या नात्यांमध्ये निर्माण झालेला लव लोचा काय वळण घेणार हे पाहणं आता औत्सुक्याचं असेल. मात्र या एपिसोड्स बद्दलचे आपले व्ह्यूज पोस्ट करा या व्हिडिओच्या खाली असलेल्या कॉमेंट सेक्शन मध्ये. आणि मराठी मालिकांच्या लेटेस्ट अपडेट साठी पाहत राहा मराठी शोबज.